नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट मुद्दाच्या आपल्या आजच्या लेक्चरमध्ये धार्मिक सुधारणा चळवळींचा आपल्याला अभ्यास करायचा आहे। यामध्ये आपण ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज आणि सत्यशोधक समाज तर याच्याबद्दल व्यवस्थित इन्फॉर्मेशन समजून घेऊ। सर्वप्रथम ब्राह्मो समाजाची स्थापना। हिंदू धर्मामधील पहिली सुधारणा चळवळ म्हणजे ब्राह्मो समाज, ज्यावर पाश्चात्य विचारांचा प्रभाव होता। ब्राह्मो समाजाचे संस्थापक राजा राममोहन रॉय होते। ब्राह्मो समाजाची स्थापना 1828 मध्ये झाली। उपनिषदांमधील ईश्वर एक आहे हे ब्राह्मो समाजाचं मुख्य तत्व होतं। ब्राह्मो समाजाच्या इमारतीत प्रतिमा, पुतळा, शिल्प, चित्र यांना स्थान नव्हतं। ईश्वराची भक्ती प्रार्थनेद्वारे व उपनिषदांमधील उतारे वाचून केली जात। ब्राह्मो समाजाला विरोध करण्यासाठी कर्मठ हिंदूंची सभा राधाकांत देव यांच्या नेतृत्वामध्ये भरली। आता आपण ब्राह्मो समाजाची तत्व समजून घेऊ। ईश्वर एकच आहे, तो निर्गुण व निराकार आहे। सर्व धर्मांबद्दल समान बंधुभाव बाळगावा। ईश्वर सर्वव्यापी शाश्वत असून तोच विश्वाची मार्गदर्शक शक्ती आहे आणि दैवी अवताराला ब्राह्मो समाजाने मान्यता दिली नाही। 1842 मध्ये देवेंद्रनाथ टागोर यांचा ब्राह्मो समाजामध्ये प्रवेश झाला। 1858 मध्ये केशवचंद्र सेन यांचा ब्राह्मो समाजामध्ये प्रवेश झाला। टागोरांनी समाजाचं आचार्यपद केशवचंद्र सेन यांना दिलं। केशवचंद्र सेन हिंदू धर्माला संकुचित समजत परिणामी त्यांना आचार्य पदावरून मुक्त करण्यात आलं। 1865 मध्ये केशवचंद्र सेन यांनी भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केली। 1878 मध्ये साधारण ब्राह्मो समाजाची स्थापना झाली। आता आपण प्रार्थना समाजाच्या स्थापनेबद्दल माहिती बघू। 1867 मध्ये केशवचंद्र सेन यांच्या प्रेरणेने आत्माराम पांडुरंग यांनी मुंबईला प्रार्थना समाजाची स्थापना केली। मानवसेवा हीच खरी ईश्वर भक्ती असं प्रार्थना समाजाचं मत होतं। प्रार्थना समाजाचे जे उद्देश होते तर ते आपण बघू। पहिला उद्देश जाती पद्धतीचा विरोध, दुसरं पुरुष व स्त्रियांच्या विवाहाचं वय वाढवणं, तिसरं विधवांचा विवाह आणि चौथा उद्देश स्त्री शिक्षण। प्रार्थना समाजाची जी तत्व होती तर ती सुद्धा आपण समजून घेऊया। परमेश्वर एक आहे, तो कधीही अवतार धारण करत नाही। धर्मग्रंथ ईश्वराने निर्माण केलेले नाहीत। मूर्तीपूजा व जातीभेदाला विरोध प्रार्थना समाजाने केला, तर चमत्कार, साक्षात्कार या कल्पना प्रार्थना समाजाने अमान्य केल्या। आता आपण सत्यशोधक समाजाच्या स्थापनेबद्दल माहिती बघूया। महात्मा फुलेंनी 24 सप्टेंबर 1873 मध्ये पुण्याला सत्यशोधक समाजाची स्थापना केली। शूद्र कनिष्ठ वर्गांनी संघटित होऊन ब्राह्मणी वर्चस्वाविरुद्ध संघर्ष केला पाहिजे असं महात्मा फुलेंचं म्हणणं होतं। झगडा केल्याशिवाय नष्ट झालेले मानवाधिकार परत मिळणार नाहीत असं सुद्धा त्यांनी सांगितलं। सत्यशोधक समाजाची तत्व काय होती तर ते आपण बघूया। ईश्वर एकच असून तो निर्गुण निराकार आहे। सर्व मानव एकाच परमेश्वराची लेकरं आहेत व परमेश्वर त्यांचा आईबाप आहे। आईबापाला भेटण्यास जशी मध्यस्थ्याची गरज नसते, त्याचप्रमाणे परमेश्वराची प्रार्थना करण्यास पुरोहिताची गरज नाही। त्याचप्रमाणे सत्यशोधक समाजाचं पुढचं तत्व की मानवाला जातीने नव्हे तर गुणांनी श्रेष्ठत्व प्राप्त होतं आणि सर्व धर्मग्रंथ हे मानवनिर्मित आहेत असं सत्यशोधक समाजाचं मत होतं। आपल्या आजच्या डायरेक्ट मुद्दा या लेक्चरवरती आधारित एक सेल्फ ॲनालिसिस क्वेश्चन खाली दिलाय। या प्रश्नामध्ये आपल्याला खालीलपैकी सत्य विधान किंवा विधाने सांगा असं म्हटलंय। अविधान आहे 1867 मध्ये केशवचंद्र सेन यांच्या प्रेरणेने आत्माराम पांडुरंग यांनी पुण्याला प्रार्थना समाजाची स्थापना केली। आणि ब विधान आहे उपनिषदांमधील ईश्वर एक आहे हे ब्राह्मो समाजाचं मुख्य तत्व होतं। या प्रश्नाचा आन्सर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा। आपल्या आजच्या डायरेक्ट मुद्दा या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबू। थँक्यू।